होतंय, मला ना कूल व्हायचं, मला बर्फाचा गोळा करून दे ना. होय का? चला मग आपण करूया बर्फाचा गोळा. अगदी 2 होय, तुलाही करते. आपण 2-2 बर्फाचे गोळे करूया. चला तर तुम्ही मला हेल्प करणार ना? हो करतो. चला तर मग आता आपण हे फटाफट करायला पाहिजे, नाही तर आईस मेल्ट होईल. पटपट आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बर्फ घालूया. हे बघा किती छान हा असा आपला सॉफ्ट बर्फ झालेला आहे. अगदी व्हाईट स्नो म्हणतात ना, तसाच झालेला आहे. आपण आता काय करणार आहे, या दोघांना 2 बर्फाचे गोळे लगेच करायचे. ही आपल्याला खूप फास्ट प्रोसिजर करायची आहे. हां बरं, तूही घाल. आपण यासाठी 2 स्ट्रॉ किंवा 2 काड्या लाकडी असतात ना, त्या घेतलेल्या आहेत. पटपट करायला लागतं, बर्फ मेल्ट होऊ शकतो. असं यामधनं हा लगेच निघाला. आता यावरती आपण काय करणार आहे, हे सिरप ओतणार आहे. इथं मी स्ट्रॉबेरी सिरप आणि खस सिरप असे 2 आपण सिरप घेतले. वा, बघा फ्लेवरही छान येतो आणि अगदी रंगही सुंदर आहे. पटापट करायची सगळी प्रोसिजर आहे. हळूहळू केलं तर काय होणार, मग बर्फ वितळेल. चला आता शौर्य, हा घे तुला बर्फाचा गोळा. हे आपलं खस सिरप आहे आणि स्ट्रॉबेरी सिरप आहे. तुम्हाला पाहिजे त्या फ्लेवरचे तुम्ही सिरप घेऊ शकता. मी तुम्हाला नंतर त्याची प्रोसिजर सांगणार आहे कसं करायचं ते. आता आमच्या ह्या छोट्याला मी हा ग्लासमध्ये देणार आहे, सिरपमध्ये असा. हे बघा, परत आपण याच्यावरती थोडंसं असं भरपूर सिरप ओतायचं आहे. जसं मुलांना सहज खायला मस्त वाटतं. कसं वाटतं बर्फाचा गोळा? छान, मस्त वाटतं. गार्डन मध्ये गेलो की आपल्याला लहानपणीची आठवण येते आणि मग आपणही बर्फाचा गोळा खातो. पण धाकधूक असते आपल्याला की पाणी कसं असेल. घरात मात्र आपण अगदी बिस्लरी वॉटर, उकळतं पाणी असं सगळं करतो आणि तिथं गेलं की मात्र असा हा गोळा खायचा म्हणजे भीती वाटते. तर तुम्ही हे सगळ्यांना घरामध्ये असे बर्फाचे गोळे करून द्या वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये. मी थोडी रेसिपी अजून सांगणार आहे, ती तुम्ही पुढची शेवटपर्यंत बघा. म्हणजे याच्या 1-2-3 ट्रिक काय आहेत तेही सांगते. बघा तर बघा, तुम्हाला मग मैत्रिणींनो शुगर सिरपची रेसिपी मी सांगणार होते. तर शुगर सिरपसाठी तुम्ही एक 5-6 जर गोळे करणार असाल बर्फाचे, तर अर्धी वाटी साखर घ्या. त्यात थोडंसं पाणी घाला आणि 1 उकळी आणा. थोडंसं सायट्रिक ॲसिड किंवा लिंबू पिळा तुम्ही आणि मग पाहिजे तो रंग, फ्लेवर वेगवेगळे घाला. ऑरेंज घाला, काला खट्टा घाला, तुमच्या आवडीचा कोणताही घाला. झालं, गार झालं की आपण अशाच पद्धतीने करायचं. शुगर सिरपची रेसिपी माझ्या सरबताच्या व्हिडिओमध्येही आहे, तीही तुम्ही बघा. बघा, तुमच्याकडे घरामध्ये कोणतेही स्टीलचे ग्लास, डिस्पोजेबल ग्लास किंवा काचेचे ग्लास असे कोणतेही ग्लास तुम्ही बर्फाच्या गोळ्यासाठी वापरू शकता. बघा, मस्त बर्फाचा गोळा.